morning. Good morning, sir. Good morning, sir. ओके. 12 जण जॉईन झालेले आहेत. तर ओके. तर आय थिंक ह्याच्या आधी आपला एक लेक्चर झालेला आहे. ओके, म्हणजे मी तुमच्या वर्गावर क्लासवर एक लेक्चर घेतलेलं आहे. तरी काही जणांना माझं नाव माहीत नसेल तर मी माझं इंट्रोडक्शन देतोय. आय एम डॉक्टर शरद कुमार निंबाळे. ओके. MSc I completed from Dharwad University, Karnataka, and I worked as a biostatistician for 3 years and SAS programmer. And since from almost 7 years, I am teaching statistics. Okay, and I completed my PhD. Okay, in the area of statistical quality control. Okay, so आपण ह्या सेम मध्ये एक रिवाइज्ड असं आपण म्हणता येईल एक चॅप्टर, एक पेपर बघणार आहोत. ओके, त्या पेपरचं नाव जे आहे ते लिनियर मॉडेल्स अँड डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट. तर ह्याच्या आधी थोडासा हा भाग झालेला आहे. फक्त लिनियर मॉडेलचा थोडासा पार्ट जर बघितला तर तो नवीन असावा तुमच्यासाठी, आणि बाकीचा जो डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट आहे तो तुम्हाला ऑलरेडी झालेला आहे. ओके, सो एक महत्वाचा एक पेपर जो आहे तो ह्या सेम मध्ये आपण डिस्कस करणार आहोत. आणि ते डिस्कस करायच्या आधी मी तुम्हाला पहिल्यांदा एकदा सिलॅबस जो आहे तो तुम्हाला वेबसाईटवरती मिळेलच, नो डाऊट, पण एकदा मी तो डिस्कस करतोय. ओके, 1-2 मिनिट थांबूया, अजून काही जण जॉईन होत आहेत. एकदा स्क्रीन शेअरिंग झालं की ते वेटिंग मध्ये पडतील ते परत, म्हणजे त्यांना प्रॉब्लेम येईल जॉईनिंगला. तो इन जनरल मी डिस्कस करतोय. तर डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट जो आहे तो खूप महत्वाचा आहे पेपर. ओके, त्यातच लिनियर मॉडेल हा एक ऍडिशनल एक चॅप्टर आहे. त्यानंतर फर्स्ट चॅप्टर जर लिनियर मॉडेलचा सोडला तर बाकीचे 3 चॅप्टर जे आहेत ते आपण ऑलरेडी त्याचा एक फंडामेंटल किंवा बेसिक्स जे आहे ते आपण डिस्कस केलेले आहेत ऑलरेडी. आता डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट जो आहे तो R.A. फिशर, अ ग्रेट स्टॅटिस्टिशियन, ह्यांनी जे आहे ते प्रपोज केला, म्हणजे पहिल्यांदा मांडलं जगासमोर. ओके, डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट आणि लिनियर मॉडेल हे दोन्ही इंट्रोडक्शन त्यांनीच डेव्हलप केलेले. तर गरज का भासली किंवा हा पेपर आपण का शिकावा, सगळ्यात महत्वाचा जो पॉइंट ऑफ व्ह्यू आहे पहिल्या लेक्चर मध्ये तो, किंवा ह्याच्या पुढे तुम्ही कुठलाही पेपर जर शिकत असाल तर ते आपण पेपर का शिकावं, त्याचा फायदा काय आहे, ते कुठं ऍप्लिकेबल आहे. ओके, इंडस्ट्रीत कसं यूज केलं जातं, रिसर्च मध्ये त्याचं इम्पॉर्टन्स काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी थोडं आपल्याला जाणून घेणं खूप महत्वाचं असतं. ओके, सो ते थोडंसं आज आपण बघणार आहोत. आणि मग त्यानंतर ना आपण सिलेबस जे आहे ते खऱ्या अर्थाने डिस्कस करणार आहोत.
सो पहिल्यांदा आपण जाणून घेऊया डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट आणि लिनियर मॉडेल आपण कसं इन्व्हेंट झाला, काय अशी परिस्थिती होते जेणेकरून या सायंटिस्ट लोकांनी ह्याचं इन्व्हेन्शन केलं किंवा ह्याला जे आहे ते ऍज अ थेअरी म्हणून जनरेट केली. तर आर ए फिशर ह्यांनी हे इन्व्हेंट केलं आहे डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट वगैरे हे सगळं. पण एक टाइम होता जेव्हा सेकंड वर्ल्ड वॉर झाला. सेकंड वर्ल्ड वॉर झाल्यानंतर मॅक्झिमम देशांमध्ये सगळ्यात मोठी इंडस्ट्री कुठली होती त्या काळात, तर दॅट इज समथिंग कॉल्ड ॲज ऍग्रिकल्चर. एकमेव इंडस्ट्री किंवा एकमेव उत्पादनाचं साधन. ओके, जिथनं लोक जे आहेत ते नवीन नवीन प्रयोग करणार. ओके, आणि शेतीमध्ये जास्तीत जास्त नफा कसा मिळवता येईल ह्याचा त्यांनी अभ्यास करायला चालू केले. ओके, मग असं का झालं, तर सेकंड वर्ल्ड वॉर नंतर मॅक्झिमम इंडस्ट्रीज किंवा जे काही उत्पादनाचे साधनं होते ते सगळे युद्धामध्ये डिस्ट्रॉय झालेले. ओके, निस्तनाभूत केलं गेलं त्यांना. मग सायंटिफिक पद्धतीने शेती करून कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं एक मानस लोकांमध्ये निर्माण झाला सगळ्या देशांमध्ये. ओके, मग त्यातनं शेतीवर काही प्रयोग होत होते. त्या प्रयोगामध्ये असं कळालं की आपण एखादा एक्सपेरिमेंट करायचं असेल तर काही बेसिक रूल्स पाहिजे, काही टेस्टिंग पाहिजे, जेणेकरून आपल्याला एक सायंटिफिक एव्हिडन्स मिळेल आणि त्याच्या आधारावरती आपण काय करूया, पुढचे जे आहेत ते प्लॅनिंग करूया. ओके, मग त्यासाठी डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट नावाचा जो आहे तो गोष्ट किंवा प्रिन्सिपल ऑफ डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट पहिल्यांदा आर ए फिशरनी मांडलं. त्यानंतर ना ते एवढं इफिशियंट होता, एवढा ऍक्युरेट होता ते डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंटचे कॉन्सेप्ट थेरीज. मग त्यानंतर ना ते युद्धात वापरले गेले, पुन्हा इंडस्ट्रीमध्ये वापरायला चालू झालं. आणि आजच्या घडीला जेवढे काही मोठे मोठे एक्सपेरिमेंट होतात, स्टार्टिंग फ्रॉम नासा, ओके, जेवढे काही मोठे मोठे एक्सपेरिमेंट होतात त्याच्यामध्ये डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात यूज केला जातो. आणि त्यामुळे स्टॅटिस्टिशियनची महत्व जे आहे ते पुन्हा वाढलं. ओके, सो डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट जे आहे ते आज ऑलमोस्ट मोठमोठ्या रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये, इंडस्ट्रीमध्ये, ओके, किंवा डिफेन्समध्ये यूज केलं जातं टू कंडक्ट हाय लेवल, ओके, किंवा कॉस्टली एक्सपेरिमेंट्स. मग हे एक्सपेरिमेंट जे आहे ते काय काय असू शकतात, तर काहीही तुम्ही मोठे एक्सपेरिमेंट कंडक्ट करा, त्यामध्ये तुम्हाला डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट खूप महत्वाचा रोल प्ले करतो. आता मी सांगेन की नासा किंवा आपले इस्रो जे आहेत, इस्रो तिथनं जे काही रॉकेट लॉन्च होत आहेत किंवा तिथं काही जे प्रयोग होत आहेत ते सगळे प्रयोग जे आहेत ते डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंटच्या आधारावरतीच असतं. ओके, सो हे एक डायरेक्शन देतं की काय करायला पाहिजे आणि कुठल्या गोष्टी का घडतायत आणि त्याच्या मागचे कारण काय आहेत. आणि मग एखादी गोष्ट अननेसेसरीली माझ्या इफिशियन्सीवर इफेक्ट करत असेल तर मग त्याला मी कसं कंट्रोल करायचं, हे सगळं जे आहे ते डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट मध्ये आपल्याला बघायला मिळतं. आणि लिनियर मॉडेल जो आहे तो त्याचाच एक भाग आहे. ओके, मग आपण काय करूया, पहिल्यांदा सिलेबस बघूया आणि त्यानंतर ना मग आपण काय करूया, थोडस सिलेबस वाईज डिस्कस करूया आणि मग नंतर ना आपण आपला जो काही थिअरॉटिकल लेक्चर्स आहेत आणि प्रॅक्टिकल्स आहेत ते आपण कंडक्ट करूया. स्क्रीन दिसतोय का पीपीटी? स्क्रीन दिसतोय? हाँ सर. हो दिसते. येस. ओके, आपला आपण जो पेपर बघणार आहोत दॅट पेपर हॅज एंटायटल्ड विथ लिनियर मॉडेल्स अँड डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट्स. आता लिनियर हा शब्द खूप महत्वाचा आहे. लिनियर इन द सेन्स, ओके, मूव्हिंग इन अ लिनियर वे, नॉट
अदर दॅन लिनियर. आता आपण लिनियर हा शब्द खूप आधीपासून बघतोय. ओके, जनरल लिनियर मॉडेल. आता लिनियर हा शब्द समजून घेणं खूप महत्वाचं आहे. ओके, आपण लिनियर हा शब्द कोरिलेशन मध्ये, रिग्रेशन मध्ये बघितलाय. व्हेन देर इज अ रिलेशन बिटवीन दी टू व्हेरिएबल्स, दॅट इज समथिंग कॉल्ड एज कोरिलेशन. पण युजली जनरली आपण जे बघतोय कोरिलेशन असतो तो लिनियर असतो. ओके, दॅट मीन्स ते एका स्ट्रेट लाईन मध्ये, ओके, ते काय करत असतात, त्यांच्यामध्ये रिलेशन एक्झिस्ट होत असतं. मग नॉन लिनियर म्हणजे काय आहे, तर अदर दॅन, काही वेळा आपण एक्सपोनेन्शियल कर्व बघतोय किंवा झिगझॅग अशा प्रकारचे आपण रिलेशन एक्झिस्ट होतात. जसं की युजली शेअर मार्केटमध्ये लिनियर रिलेशन्स किंवा लिनियर मॉडेल एक्झिस्ट होत नाही. का, तर रिलेशन जो असतो तो नॉन लिनियर असतो. ओके, म्हणजे कुठल्याही ते अप अँड डाऊन्स असतात. मग जनरली काही ठिकाणी आपल्याला काय करायचं असतं, रिलेशन जो आहे तो लिनियर असेल किंवा एखाद्या 2-3 व्हेरिएबल मधला जो काही प्रोग्रेस आहे तो लिनियर रूल फॉलो होत असेल, तर मग तिथं लिनियर मॉडेल जे आहे, जनरल लिनियर मॉडेल, ओके, दॅट इज ऍप्लिकेबल. ओके, आणि मग त्यासाठी बरेचशा लोकांनी, सायंटिस्ट लोकांनी वेगवेगळे एक कॉन्सेप्ट मांडलेले आहेत. मग त्यामध्ये कोण, गाऊस असेल. आता इथं गाऊस मार्को थेरम लिहिलाय बघा इथं. आता तुम्हाला जर हायलाइट असेल तर गाऊस मार्को थेरम. कॅन एनीबडी नो हु इज गाऊस? कॅन एनीबडी टेल मी व्हॉट इज गाऊस? हु इज गाऊस? गाऊस कार्ल फ्रेडरिच, ओके, किंवा कार्ल फ्रेडरिच गाऊस असं म्हटलं जातं, ज्यांनी त्यांना एक मोठी पदवी आहे जगामध्ये, प्रिन्स ऑफ मॅथमॅटिक्स असं त्यांना म्हटलं जातं. ओके, सो ही रोट सो मेनी थेरम्स विच आर एक्झिस्ट टुडे, म्हणजे विच आर ऍप्लिकेबल टुडे ऑल्सो. ओके, सो कधी वेळ मिळाला, आज, उद्या, परवा, 2 दिवसामध्ये, तर फिशर आणि गाऊस यांच्याबद्दल वाचायला विसरू नका. ओके, so Gauss is a very famous mathematician, but he wrote some theorems which are applicable in statistics also. Okay, आता लिनियर मॉडेल आपण बघणार आहोत. त्यानंतर आता लिनियरिटी मध्ये जेव्हा लेक्चर स्टार्ट होतील तेव्हा मी डिस्कस करणार आहे. तर युनिट 2 पासून जर बघितलं तर आपल्याला जे ऑलरेडी झालेलं आहे तेच आहे, पण त्याचा ऍडव्हान्स व्हर्जन आपल्याला शिकायचं आहे. आपण टीवाय ला डिझाईन ऑफ एक्सप्लेन, बरोबर. आता कोणाला झालेलं नसेल तर हाऊ टू बी कलेक्ट दी नोट्स फ्रॉम कॉलेज और फ्रॉम ऑनलाईन इंटरनेट सोर्सेस, अँड दे हॅव टू स्टार्ट रीडिंग ऑफ एक्सपेरिमेंट. होपफुली सगळ्यांना डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट झालेलं आहे. नसेल तर त्यांना डबल मेहनत करावं लागेल, कारण पहिल्यांदा डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट समजून घ्यावं लागेल, मगच हे बाकीच्या गोष्टी कळतील. आता आपण युनिट 2 मध्ये काय बघणार आहोत, तो एनोवा, अनालिसिस ऑफ व्हेरियन्स. ओके, सो त्याच्यामध्ये 1 वे क्लासिफिकेशन आहे, 2 वे क्लासिफिकेशन आहे, विथ इंटरॅक्शन आहे, विदाउट इंटरॅक्शन आहे. ओके, मग हे आता ऍडव्हान्स लेवलला गेलं. आधी आपण फक्त 1 वे क्लासिफिकेशन आणि 2 वे क्लासिफिकेशन बघितलेलं. मग फॅक्टोरियल एक्सपेरिमेंट मध्ये आपण इंटरॅक्शन बघितलेलं. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, एनोवा मध्ये इंटरॅक्शन इफेक्ट बघायचा. आता इंटरॅक्शन इफेक्ट हे तुम्हाला माहिती आहे. ओके, त्यानंतर 3 टाइप्स ऑफ एरर्स. आतापर्यंत आपण 2 टाइप्स ऑफ एरर बघितलेले. कुठले कुठले? टाइप 1 एरर, टाइप 2 एरर. नाव वी आर गोइंग टू इंट्रोड्यूस अनदर टाइप ऑफ एरर. ओके, नाव त्यानंतर टुकी, शेफीज, ओके, अँड बोन फॉर प्रोसिजर. आता हे असे टेस्ट आहेत. टुकी हा एक सायंटिस्ट होता, बोन फॉरनी हा पण एक सायंटिस्ट होता, शेफी सायंटिस्ट होते. ह्यांनी काय केलं, तर ह्यांनी जे इंडस्ट्रीला गरज आहे, रिसर्च मध्ये काही गरज आहे, ते त्यांनी त्याप्रमाणे एक मॉडेल तयार केला, एक थेअरी तयार केली, आणि ते थेअरी त्यांच्या नावाने आजही ओळखली जाते. ह्याला आपण स्टॅटिस्टिक्स मध्ये किंवा इन जनरल रिसर्च असं म्हणतो. तर पीएचडी करतो म्हणतो ना, आता तुम्ही एमएससी ला आहात त्यामुळे तुम्हाला रिसर्च पण माहित असणं गरजेचं आहे. तर हे टुकीज वगैरे जेव्हा सायंटिस्ट म्हणजे यंग सायंटिस्ट होते,
तेव्हा त्यांनी ही थेअरी मांडली. ओके, आणि त्यांना ते त्यांच्या नावाने पेटेंट झाला किंवा त्यांच्या नावाने ती थेअरी ओळखायला चालू झाली. मग असं आपणही केलं तर आपल्याला पीएचडी मिळतं आणि आपण पण सायंटिस्टच्या कॅटेगरीमध्ये येऊन बसतो. सो रिसर्च ओरिएंटेड एज्युकेशन घेणं खूप महत्वाचं आहे. मग ह्या चॅप्टर मध्ये मी तुम्हाला तेही सांगेन की आपण एखादा रिसर्च करू शकतो का, मग करत असेल पण ते कसं विचार करावं आणि ते कसं वर्कआउट करावं ह्याच्याबद्दल आपण थोडं सायमल्टेनियसली आपल्या सिलेबसमध्ये बघणार आहोत. ओके, आता मला फक्त एवढं सांगा की अॅनोवा तुम्ही शिकलेला, अॅनोवा कधी यूज केलं जातं, कोणी सांगू शकेल? अॅनोवा इज वन ऑफ द पॉवरफुल टूल इन स्टॅटिस्टिक्स. कोणी सांगू शकेल अॅनोवा कधी यूज केलं जातं किंवा अॅनोवाचं यूज काय आहे, त्याचा हायपोथिसिस काय आहे, कोणी सांगू शकाल? येस, एनीवन? सी, फक्त ऐकत बसू नका, डिस्कशन करा. डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट सगळ्यांना झालंय का? पहिली गोष्ट, मेसेज मध्ये येस किंवा नो टाईप. ज्यांचं झालं नाहीये त्यांनी मेसेज मध्ये नो म्हणून टाईप करा, म्हणजे मला कळेल की बाकीच्यांचं झालंय. If anybody who don't have the knowledge about design of experiment, they can put no in message. Hopefully 99% लोकांना झालेलं आहे. ANOVA is कोणी used नाही for. आहे याचा अर्थ. Hello. हा, व्हेरी गुड, कंटिन्यू. हा, कंटिन्यू. ANOVA is used for statistically significant. The difference between the means of two or more independent group. Good. Okay, very good. Yes. So in detail, I will explain. Analysis of variance is first thing extension of two independent किंवा independent टी टेस्ट. आता गंमत कशी होती, इंडिपेंडेंट टी टेस्ट मध्ये आपण फक्त दोनच ग्रुप, इंडिपेंडेंट ग्रुप कम्पेअर करू शकत होतो, बरोबर. फॉर एक्झाम्पल वेट ऑफ फिमेल अँड वेट ऑफ मेल, बरोबर. हे दोनच आपण कम्पेअर करू शकत होतो मीन. मग इथं हायपोथिसिस काय असायचा, एच नॉट ऍव्हरेज वेट ऑफ फिमेल इज इक्वल टू ऍव्हरेज वेट ऑफ मेल. ओके, अगेन्स्ट द अल्टरनेटिव्ह हायपोथिसिस ऍव्हरेज वेट ऑफ मेल इज नॉट इक्वल टू ऍव्हरेज वेट ऑफ फिमेल. ओके, मग इथं प्रॉब्लेम होता की फक्त तुम्ही दोनच ग्रुप कम्पेअर करू शकत होता, पण रिअल लाईफ मध्ये फक्त दोनच ग्रुप असतील अशातला भाग नाही. फॉर एक्झाम्पल कधी कधी आपल्याला काय करावं लागतं, 3 सिटीजचं इन्कम मध्ये सिग्निफिकंट डिफरन्स आहे का, किंवा टेम्परेचर मध्ये 3 सिटीज पेक्षा जास्त. सोलापुरात पण आपण कोविडच बघूया ना, की इज देअर सिग्निफिकंट डिफरन्स बिटवीन द ऍव्हरेज डेथ रेट ऑफ सातारा सिटी, सोलापूर सिटी, पुणे सिटी, नागपूर सिटी. मग ऍव्हरेज डेथ रेट जे आहे ते स्टॅटिस्टिकली सिग्निफिकंटली डिफर होत आहेत का? मग आता सातारा, कोल्हापूर, सांगली असे बरेचसे जिल्हे आहेत. मग 2 पेक्षा जास्त मीन मला कम्पेअर करायचं असेल तर पहिल्यांदा आपल्याला काय आठवायला पाहिजे, अॅनोवा, अनालिसिस ऑफ व्हेरियन्स. ओके, मग हे फक्त सिग्निफिकंट डिफरन्स आहे का नाही हे चेक करायलाच होतं अशातला भाग नाहीये. ओके, ऍज नेम सजेस्ट अनालिसिस ऑफ व्हेरियन्स. मग अॅनोवाची पॉवर, अॅनोवाची ब्युटी काय आहे, तर तो आपल्या आउटकम व्हेरिएबल वरती कुठल्या कुठल्या गोष्टींचा इफेक्ट होतोय, व्हेरिएशन कुठनं येत आहेत. ओके, म्हणजे माझ्या आउटकम व्हेरिएबलवर कुठल्या कुठल्या गोष्टींचा इफेक्ट होतोय आणि किती प्रमाणात होतोय, व्हेरिएशन कुठनं येत आहे, किती अमाऊंटनी येत आहे, हे डिटेक्ट करायचं काम पण अॅनोवा करतं. सो दॅट्स वाय इट इज टायटल्ड ॲज अनालिसिस ऑफ व्हेरियन्स.
म्हणजे व्हेरिएशन कुठनं येत आहे माझ्या डेटामध्ये किंवा माझ्या आउटकम वरती कुठल्या कुठल्या गोष्टींचा अफेक्ट होतोय हे आपण फाइंड आउट करतोय. म्हणून अनोवा टेबल मध्ये जर तुम्हाला आठवत असेल तर आपण सोर्सेस ऑफ व्हेरिएशन लिहितो. ओके, सोर्सेस ऑफ व्हेरिएशन मध्ये आपण ट्रीटमेंट लिहितो, ब्लॉक्स लिहितो, ओके, एरर, टोटल असं लिहितो की नाही. मग जेव्हा मी सोर्सेस ऑफ व्हेरिएशन ट्रीटमेंट लिहितोय, मग ट्रीटमेंट मुळे किती व्हेरिएशन आहे, किती सिग्निफिकंटली डिफरन्स येतोय हे तिथं आपल्याला चेक करता येतं. Okay, so amount of variation is also calculated with help of analysis of variance. So it is one of the strongest tools available for statistician to find out the amount of variation. See, आपला सगळ्यात मोठं जबाबदारी काय माहिती का स्टॅटिस्टिशियनचं? सिग्निफिकंट डिफरन्स फाइंड आउट करत असताना तो डिफरन्स कुठल्या कारणामुळे येतोय हे फाइंड आउट करणं हे स्टॅटिस्टिशियनचं जॉब आहे. ओके, आता प्रायव्हेट सेक्टर आणि आता आपण असं म्हणूया की प्रायव्हेट सेक्टर स्कूल आणि पब्लिक आपण काय म्हणतो गव्हर्नमेंट स्कूल ह्यांच्यामध्ये परफॉर्मन्स मध्ये व्हेरिएशन आहे. ओके, असं आपण म्हणतोय. मग तो व्हेरिएशन काय येतोय? वाय प्रायव्हेट सेक्टर, आपण असं गृहीत धरूया की ते परफॉर्मिंग वेल, वाय प्रायव्हेट सेक्टर स्टुडंट्स आर डुईंग वेल, स्कोरिंग वेल, स्कोरिंग हाय. मग ह्याचे कारण हुडकायला पाहिजे. ओके, डिफरन्स आहे हे कळालं, सिग्निफिकंट डिफरन्स आहे हे कळालं, पण तो डिफरन्स कुठल्या कारणामुळे येतोय, कुठल्या गोष्टींमुळे येतोय आणि त्याचा अमाऊंट किती आहे, त्याचं कॉन्ट्रीब्युशन किती आहे. ओके, का ते व्हेरिएशन जे आहे ते रॅन्डमली येतं, एरर म्हणजे अनकंट्रोलेबल फॅक्टर, का ते असंच नॅचरल आहे हे फाइंड आउट करायचं काम पण अनालिसिस ऑफ व्हेरियन्स करतो. सो आपण जेवढं सोपं आहे अनालिसिस ऑफ व्हेरियन्स किंवा जेवढं इझी दिसतं तेवढं इझी नाहीये. इट इज अ व्हेरी कॉम्प्लिकेटेड टेबल. अनोवा टेबल मला रीड करता आला पाहिजे, समजून घेता आला पाहिजे, तरच मी अनोवा जो आहे तो परफेक्टली इम्प्लिमेंट करू शकतो किंवा त्याच्यावरती मी बरंच काय म्हणतो आपण कन्क्लुजन ड्रॉ करू शकतो. इज इट ओके? सो अनालिसिस ऑफ व्हेरियन्स इज व्हेरी काय म्हणतो important tool in statistics. So now it is your responsibility when you entered into the master's MSc in statistics, that is master of science, your master of statistics. So you should be master in real way. कसं तर don't depends on the lecture, on the notes. Okay, you have to explore the concept by reading blogs, by watching videos, okay, by reading variety of books. मग त्याच्यानंतर काही एक्सपेरिमेंट किंवा केस स्टडीज आहेत का अनालिसिस ऑफ व्हेरियन्स वर, मग त्या केस स्टडीज मध्ये त्यांनी कसं त्याचं इंटरप्रिटेशन केलेलं आहे हे समजून घेणं म्हणजेच मास्टर आहे. आता तुम्हाला असा प्रश्न पडतो की सर आम्हाला डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट मध्ये अनोवा शिकवलं की सर, 1 वे शिकलो, 2 वे शिकलो, ओके, मग आता पुन्हा तेच का शिकवत आहे सर? सो मास्टर MSc is in the sense that whatever we are learned in the BSc bachelor level, we are going to have mastery in that same concept. ओके, म्हणजे मी त्यामध्ये मास्टर इन द सेन्स एक्सपर्टी आपण म्हणतो, एक्सपर्टी मिळवण्याचं इयर्स किंवा एक्सपर्टी मिळवण्याचं एक ड्युरेशन, दॅट इज समथिंग कॉल्ड ॲज आपल्या लँग्वेज मध्ये MSc. ओके, सो अनालिसिस ऑफ व्हेरियन्स इज वन ऑफ द इम्पॉर्टंट टूल अँड वन शुड लर्न इट बाय लुकिंग ॲट व्हेरियस बॉक्स ऑर द व्हेरियस केस स्टडीज. जे रिपोर्ट आहेत ऑलरेडी इंटरनेटवर त्याच्यावरचे थोडंसं तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. मग आता इथं आपण नवीन काय शिकणार आहोत ह्या टेस्ट मध्ये, तर ह्याच्या आधी कसं व्हायचं, आपण फॉर एक्झाम्पल अनोवा केलं, अनोवा मध्ये समजा 3 ट्रीटमेंट होते ABC. ओके, मग अनालिसिस ऑफ व्हेरियन्स केल्यानंतर ना अनोवा टेबल आपल्याला काय सांगायचं, सजेशन द्यायचं की देर इज सिग्निफिकंट डिफरन्स बिटवीन दी 3 ट्रीटमेंट. ओके, that means H0 is rejected, H1 is accepted. H1 is accepted in the sense at least one treatment differs significantly.
हा कन्क्लुजन यायचा आणि तिथं आपण थांबायचो, बरोबर. पण रिअल प्रश्न तिथं स्टार्ट होतो की कुठला मग ट्रीटमेंट बरं आहे, एकदम सुपिरियर आहे, ट्रीटमेंट ए चांगला आहे, ट्रीटमेंट बी चांगला आहे का ट्रीटमेंट सी चांगला आहे, फर्टिलायझर ए चांगला आहे का फर्टिलायझर बी चांगला आहे का फर्टिलायझर सी चांगला आहे. अॅनोवा सांगतं की तिन्हीमध्ये फरक आहे, तिन्हीच्या इफेक्ट मध्ये जे आहे ते फरक आहे, पण एक्झॅक्टली कुठला बेटर आहे, ओके, कुठला एकदम इफिशियंट आहे, हे सांगण्याचं काम जे आहे ते आपण आता शिकणार आहोत. दॅट इज समथिंग कॉल्ड ॲज मल्टिपल कंपॅरिझन प्रोसिजर. ओके, म्हणजे एक्झॅक्टली कुठला बेस्ट आहे हे एव्हिडन्स मला सांगावं लागेल ना. आता तुम्हाला एका कंपनीने म्हटलं की टेस्ट करा 3 ड्रग किंवा 3 फर्टिलायझर ए बी सी, आणि त्या कंपनीने विचारलं की सगळ्यात बेस्ट फर्टिलायझर स्टॅटिस्टिकली कुठलं आहे, तर त्याचं उत्तर जे आहे ते मिळवण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, मल्टिपल कंपॅरिझन. ओके, मग आता मल्टिपल कंपॅरिझन मध्ये काय होतं, तर मी तुम्हाला एक मिनिट ओके, आता मल्टिपल कंपॅरिझन मध्ये काय होतं बघा, मिनिट, माऊस नाहीये, ट्रीटमेंट होत नाही. ओके, आता मग मल्टिपल कंपॅरिझन मध्ये कसं होतं, ट्रीटमेंट ए वर्सेस बी कम्पेअर केलं. आता 3 ट्रीटमेंट आहेत ए बी सी, मग ट्रीटमेंट ए आणि बी कम्पेअर केलं जातं, ए आणि सी कम्पेअर केलं जातं, आणि बी आणि सी कम्पेअर केलं जातं, म्हणजे पेअर वाईज कंपॅरिझन होतं, त्याला आपण मल्टिपल कंपॅरिझन म्हणतो. मग ह्याच्यामध्ये सगळ्यात सुपिरियर कोण आहे ते आपल्याला डिटेक्ट करता येतं. मग आपण कन्क्लुजन देऊ शकतो की ए चा मीन जो आहे तो सगळ्यात जास्त आहे, दॅट मीन्स इट इज मोर इफेक्टिव्ह दॅन बी अँड सी. ओके, then after A which one is more superior, then you can say that after A C is more superior. ओके, मग सगळ्यात वेस्ट कोण आहे, सगळ्यात बेकार कुठला ट्रीटमेंट आहे, सगळ्यात बेकार फर्टिलायझर कुठला आहे, तर आपण म्हणू शकतो की बी इज वन ऑफ द पुअर ट्रीटमेंट, वन ऑफ दी काय म्हणतो आपण लेस इफिशियंट ट्रीटमेंट अमॉंग दीज 3 ट्रीटमेंट्स. ओके, सो हे डिटेक्ट करायचं काम जे आहे ते मल्टिपल कंपॅरिझनने होतं, आणि त्यासाठी 3 स्टॅटिस्टिशियननी 3 वेगळे टेस्ट जे आहेत ते यूज केले, काय म्हणतो आपण डिफाईन केलेले आहेत. त्यामध्ये पहिला जो आहे तो टुकीज आहे, दुसरा शेफी, ओके, आणि तिसरा जो आहे तो बोनफोरनी आहे. मग आता हे 3 प्रोसिजर आहेत, पुन्हा आपल्याला कन्फ्युजन मध्ये टाकलं जातं, सर मग कुठलं वापरायचं. ओके, द आन्सर इज सेम. ऑल दीज 3 test, multiple comparison test are defined under certain assumptions. Okay, they are made for some special purpose. Now you have to understand की टुकी कधी यूज करायचं असतं त्याचे अजम्पशन समजून घ्यायचे, शेफी त्याचे अजम्पशन समजून घ्यायचे, ओके, आणि बोनफोरनी त्याचे अजम्पशन समजून घ्यायचे. सो वन्स यू हॅव द नॉलेज ऑफ assumptions and what are the conditions, okay, under which we can implement this test, then we can easily work out with this. की आपल्याला रिअल लाईफ मध्ये प्रॉब्लेम येतो की टुकी यूज करू का शेफी यूज करू का बोनफोरनी, सर मला शेफीचं नाव आवडतं मी तेच इम्प्लिमेंट करत बसतो, किंवा मला टुकीचं नाव आवडतं. नो, नॉट लाईक दॅट. जसं की मीन कधी यूज करायचा, मोड कधी यूज करायचा, मीडियन कधी यूज करायचा, ह्याचं नॉलेज आपल्याला आहे, तसंच ह्याचं नॉलेज पण असेल तर रिअल लाईफ मध्ये तिन्हीपैकी एक कुठला तरी आपण इम्प्लिमेंट करू शकतो इझिली. ओके, मग त्यासाठी आपण शिकत असताना ह्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे की फक्त त्याचा फॉर्म्युला काय आहे, तो कुठल्या कॅटेगरीचा टेस्ट आहे हे न समजून घेता त्याचे अजम्पशन्स काय आहेत, रिअल लाईफ मध्ये ते कधी वापरलं जातं हे समजून घेतलं तर यू बिकम अ मास्टर, अदरवाइज नो यूज. इज इट ओके? सो अनालिसिस ऑफ व्हेरियन्सचा असा एक मोठा ऍप्लिकेशन आहे आणि त्याचं एक्सटेन्शन मल्टिपल कंपॅरिझन म्हणून तुम्हाला आता शिकायला मिळणार आहे. आता सिमिलरली अनालिसिस ऑफ कोव्हेरियन्स पण झालेला आहे आपल्याला. ओके, अनालिसिस ऑफ कोव्हेरियन्स इज व्हॉट? कॅन एनीबडी explain what is ANCOVA, covariance किंवा कोरिलेशन, रिग्रेशन असे काही शब्द त्यात इन्क्लूड होतात. मग
Can anyone? What is ANCOVA? सी हे असे टूल्स आहेत ना, इंडस्ट्रीमध्ये आहेत तसे यूज होतात, आहेत तसे. म्हणजे तुम्हाला जर हे एनोवा 1 वे 2 वे 3 वे 4 वे एन वे अँकोवा कळालं तर ट्रस्ट मी, यू कॅन इझिली वर्कआउट विथ एनी प्रोजेक्ट. नाउ टेल मी व्हॉट इज अँकोवा? अनालिसिस ऑफ कोव्हेरियन्स. डेफिनेशन सांगा फक्त, मग मी पुढचं आहे तसं एक्सप्लेन करतो. Anyone? झालंय का याच्या आधी अँकोवा? अनालिसिस ऑफ कोव्हेरियन्स झालंय का? हा, झालं. मग कोणी सांगू शकेल अँकोवा? खूप महत्वाचा आहे हा. पण हा तर रेअरली यूज होतो, पण मोठ्याच प्रोजेक्ट मध्ये यूज होतो. हे बघा, आज शिकायची किंवा मी असं म्हणेन की लर्निंग स्टाईल जी आहे ती चेंज झालेली आहे. एक टाइम होता जेव्हा स्टार्ट शिकायचं म्हणलं की हे अँकोवा वगैरे पेन पेन्सिल घेऊन 3-3 तास कॅल्क्युलेशन करत बसावं लागत होतं. ओके, मग तेव्हा फक्त कॅल्क्युलेशन स्ट्रॉंग, थेअरी ज्याला सॉल्व्ह होतं, डेरिव्हेटिव्ह ज्याला सॉल्व्ह होतं, ओके, लिस्ट स्क्वेअर काढता येतं, ओके, हे त्यांना ते खूप सोपं जायचं. पण ती लोक ऍप्लिकेशन ओरिएंटेड कधी तयार झालीच नाही. खूप रेअरली लोक ऍप्लिकेशन ओरिएंटेड तयार झाली. मग आजचा जो जनरेशन आहे दॅट इज ऍप्लिकेशन ओरिएंटेड. ओके, when in real life you start working on some project, you don't need to take pencil and square sheet and start writing hypothesis. ओके, डेरिव्हेटिव्ह घ्या, झिरो ठेवा, हे करा, ते करा, हे एस्टिमेट करा. नो, इट नॉट नेसेसरी नाउडेज. what you need to learn is that ओके, अॅनोवा आहे तो काय आहे, त्याचा हायपोथेसिस काय आहे, तो कधी यूज केला जातो, ओके, त्याचं इंटरप्रिटेशन काय आहे, मग त्याचं सॅस कोड काय आहे, मॅटलॅब मध्ये कसं केलं जातं, मिनिटॅब मध्ये कसं केलं जातं, एसपीएसएस मध्ये कसं केलं जातं, ओके, टुकीज टेस्ट कसं केलं जातं, ते काय आहे टेस्ट, कधी यूज केलं जातं, ओके, त्याचा हायपोथेसिस काय आहे, मग टुकीज आणि बोन फेरोनीज मधला फरक काय आहे, टुकीज कधी वापरायचा, बोन फेरोनी कधी वापरायचा. ह्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला 100% माहित असणं गरजेचं आहे, कारण हे ऍप्लिकेशन ओरिएंटेड एज्युकेशन झालेलं आहे. आज टुकीजचा कोणीही तुम्हाला टेस्ट स्टॅटिस्टिक विचारणार नाहीये, कुठंही नाही विचार, एक्झाम मध्ये विचारते, नंतर इंडस्ट्रीमध्ये नाही, कारण त्याचे कोड अवेलेबल आहेत, त्याचे सॉफ्टवेअर्स अवेलेबल आहेत. मग तुम्हाला काय महत्वाचं आहे की एखादी टेस्ट कधी यूज केली जातं, ओके, त्याचं इंटरप्रिटेशन काय, त्याचे अजम्पशन्स काय आहेत, त्याच्या हायपोथिसिस काय आहेत, एवढं तुम्हाला खूप म्हणजे खूप प्रायोरिटी देऊन शिकायचं. त्यानंतर ना थेअरी मस्ट आहे, ते तर आहे, बेस आहे, फंडामेंटल आहे. ओके, बंदूक चालवणं तुम्हाला जर परवानगी असेल तर तुम्हाला ते रिपेअर कसं व्हायला पाहिजे हे पण शिकणं गरजेचं आहे. मग त्यातले इक्वेशन कसे सॉल्व्ह करायचे हे पण तुम्हाला शिकणं गरजेचं आहे. पण आजच्या घडीचं जर टाइम ओरिएंटेड बघितलं तर आपण, तर यू शुड नो दिस थिंग्स. की अँकोवा म्हटलं की तुम्हाला त्याच्यावर बोलता आला पाहिजे. इंटरव्ह्यू मध्ये हे प्रश्न विचारतात, 1 वे म्हणजे काय, 2 वे म्हणजे काय, टुकीज कधी वापरलं जातं, बोनफोरणी कधी वापरलं जातं, ओके, अँकोवा म्हणजे काय, मग तुम्हाला हे सांगता आला पाहिजे, तरच तुम्ही स्टॅटिस्टिशियन, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. ओके, सो अँकोवा इज एक्सटेन्शन ऑफ अॅनोवा. ओके, इट कंबाइन्स द टू कॉन्सेप्ट, अनालिसिस ऑफ व्हेरियन्स अँड कोणी सांगू शकेल, अनालिसिस ऑफ व्हेरियन्स अँड रिग्रेशन अनालिसिस. रिग्रेशन अनालिसिस. ओके, मग जेव्हा दोन व्हेरिएबल कोरिलेटेड असतात, ओके, तेव्हा हे अॅनकोवा रिग्रेशन मॉडेल आपण तिथं अनालिसिस ऑफ व्हेरिएशन आणि रिग्रेशन अनालिसिस जे आहे ते कंबाईन करतो, म्हणजे मिक्सचर आहे. सो इट इज वन ऑफ द इम्पॉर्टंट
tool again when we are doing some research. आणि रिसर्च मध्ये कधी जेव्हा आपण रिसर्च करत असताना काही फ्युचर बद्दल प्रेडिक्शन करणार आहोत. फ्युचर बद्दल प्रेडिक्शन म्हणजे काय? आता जे चाललंय ना कोविड सिच्युएशन मध्ये, एव्हरी वन इज इंटरेस्टेड टू नो व्हॅन लॉकडाऊन इज ओव्हर, व्हॅन दिस कोविड विल कम्स अंडर दी कंट्रोल. ओके, हे जे आहे ना हे सगळं जिथं अँकोवा आपण यूज करू शकतो. म्हणजे आपण सोर्सेस ऑफ व्हेरिएशन पण हुडकू शकतो आणि त्याच्यावरतीच त्याच डेटा घेऊन आपण फ्युचर प्रेडिक्ट करू शकतो. सो इट इज अ कॉम्बो पॅक. ओके, कॉम्बो पॅक म्हणतो ना तसं. सो इट इज ऑल्सो वन ऑफ द इम्पॉर्टंट थिंग. ओके, मग आता ह्याचे अजम्पशन वेगळे आहेत, ह्याचे मॉडेल वेगळं आहे, ह्याचे हायपोथिसिस वेगळे आहे. हे समजणं खूप महत्वाचं आहे किंवा लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे. ओके, तरच तुम्ही इंडस्ट्रीमध्ये सर्वाइव्ह होऊ शकता किंवा कुठंही. ओके, बघा कंपनीमध्ये तुम्हाला कोणीही अॅनोवाचं डेरिव्हेशन लिहा असं कोणीही म्हणणार नाही. तुम्हाला ते विचारतील की ओके व्हॉट इज अॅनोवा, वन वे अॅनोवा, डिफरन्स बिटवीन वन वे टू वे अॅनोवा. ओके, अजम्पशन काय, हायपोथिसिस काय आहे, ओके त्याचं ऍप्लिकेशन काय आहे, हेच विचारणार आहेत. त्यामुळे त्या ओरिएंटेड तुम्ही आता शिकायला चालू करा. डेरिव्हेशन सॉल्व्ह करणं इज अ मस्ट थिंग. पण अपार्ट फ्रॉम दॅट द ऍडिशनल रिस्पॉन्सिबिलिटी इज टू नो हाऊ टू अप्लाय दॅट पर्टिक्युलर टेस्ट. मग ह्याच्यावर मास्टरी मिळवायची असेल तर काय करावं लागणार? ओके, आपण जे आतापर्यंत प्रॅक्टिकल्स करत होतो तेच प्रॅक्टिकल तुम्ही स्वतःहून पण करावं लागणार आहे. एखादा डमी डेटा किंवा सेकंडरी डेटा घेऊन त्याच्यावरती अॅनोवा अप्लाय करून त्याचा स्वतःचा एक रिपोर्ट बनवायचा, अँकोवा अप्लाय करून त्याचा स्वतःचा एक रिपोर्ट बनवायचा, एखादा प्रोजेक्ट करायचा. मग प्रोजेक्ट करत असताना मुद्दामनी असा प्रोजेक्ट करायचा ज्याच्यामध्ये मी अॅनोवा आणि अँकोवा करू शकतो. ओके, बोन फॉलोनी मेथड करू शकतो. मग हे 2 चॅप्टर तुम्हाला तेव्हा समजले असं गृहीत धरता येतं. त्याला खऱ्या अर्थाने मूव्ह ऑन व्हायचं आहे. ओके, सस्टेन करायचं आहे. सो एव्हरी युनिट यू शुड लुक ॲट ॲज अ प्रोजेक्ट. आता प्रोजेक्ट म्हणजे तुम्हाला नशीब असं आहे की तुम्हाला केमिस्ट्री फिजिक्स सारखं लॅबमध्ये 4-4 तास 5-5 तास घालवायची गरज नाहीये. You have to just collect the data. You have to be familiar with one of the software like SPSS, whichever. Okay, and you should have one machine, computer, आणि त्यावर तो डेटा अनालिसिस केला, थोडासा रिपोर्ट लिहिलं. ओके, तर तो प्रोजेक्ट झाला. तर प्रत्येक युनिटवर तुम्ही असे छोटे छोटे प्रोजेक्ट प्रॅक्टिकल्स केलात. प्रॅक्टिकल्स पण करत असताना जर ते समजून घेतलात, हायपोथेटिकल सिच्युएशन ओके स्टेप बाय स्टेप सॉल्व्ह करणं आहे ते समजून घ्या, मग तुम्हाला हे आयुष्यभर इम्प्लिमेंट करता येतं. ओके, सो दिस इज समथिंग कॉल्ड ॲज अॅनोवा. त्याचाच एक्सटेन्शन आहे कोरिलेशन आणि रिग्रेशनचा कॉन्सेप्ट त्याच्यामध्ये इम्प्रूव्ह होतं. जेव्हा व्हेरिएबल जे आहेत काही वेळा कोरिलेशन किंवा रिलेशन एक्झिस्ट होतं तेव्हा आपल्याला अनालिसिस ऑफ कोव्हेरियन्स जो आहे तो इम्प्लिमेंट करायचा असतो. मग त्यानंतर शेवटचा टॉपिक जो आहे तो 2 वे क्लासिफिकेशन विथ इक्वल नंबर ऑफ ऑब्झर्वेशन पर सेल विदाउट इंटरॅक्शन मॉडेल. ओके, पॅरामेट्रिक फंक्शन, दे ब्ल्यू टेस्ट, हायपोथिसिस, इनकम्प्लीट ब्लॉक डिझाइन, कॉन्सेप्ट ऑफ कनेक्टेडनेस, ओके बॅलन्सडनेस, ओके ऑर्थोगोनॅलिटी, BBID म्हणजे बॅलन्स्ड इनकम्प्लीट ब्लॉक डिझाइन, डेफिनेशन ब्ला ब्ला. आता इथं थोडासा नवीन कॉन्सेप्ट आहे तो बॅलन्स्ड आणि अनबॅलन्स्ड ब्लॉक डिझाइन. आणि हे आपण थोडंसं ऑलरेडी बघितलेलं, पण ह्याला आपण थोडंसं वेगळ्या वे मध्ये बघायचा प्रयत्न करणार आहोत. सो हे एवढे 4 चॅप्टर आपण बघणार आहोत. ह्या 4 चॅप्टर मध्ये एक कॉमन शब्द आहे सगळ्या ठिकाणी. ह्या 4 चॅप्टर मध्ये एक कॉमन शब्द सगळ्या ठिकाणी आहे. दिस वन, what is that? Understand? Testing hypothesis. Testing hypothesis. Testing hypothesis. Testing hypothesis. So everywhere the one thing is common. What is that? A test of hypothesis. Is it okay? So can anybody tell me what is testing of hypothesis?
if in interview or somewhere someone asked you what is testing hypothesis, what do you do as a statistician in testing hypothesis, or what is the concept of testing hypothesis? Can anyone? Testing hypothesis कोणी सांगू शकेल? अजून पण वेटिंग मध्ये. Can anyone? What is testing hypothesis? ऐश्वर्या, गौरी, मयूर. सी बोलायला शिका. ओमकार, हा यस. गोरे, तुमच्या भाषेत सांगा. सी 1-2 वर्षात एकच गोष्ट तुम्ही फक्त डेव्हलप करायचं शिका. दॅट इज समथिंग एक्सप्लेनेशन ॲबिलिटी. एक्सप्लेन करण्याची ॲबिलिटी थोडस ह्या MSc च्या कोर्समध्ये शिका. इट विल हेल्प यू लॉट टू गेन दी गुड जॉब. ओके, माझ्याकडे भलं नॉलेज आहे आणि मी बोलता येत, मला ते एक्सप्लेन करता येत नाही, देन व्हॉट इज द यूज ऑफ युअर नॉलेज? यू शुड बी व्हेरी एक्सप्लेनेटिव्ह. एक्सप्लेन करता आला पाहिजे ती गोष्ट. To test the population parameter. To test the population parameter, very good. Something is missing. Can anyone complete the whole? If we have two assumptions which we want to select which is best or which is acceptable or not, for that we use testing of hypothesis. Yes. So that is something called as testing of population parameter. Okay, with help of some assumption. But on the basis of what we are testing, that is the important thing. टेस्टिंग करत असताना आम्ही सेन्सस करतो का? बघा किती आपण. Testing hypothesis means testing of population parameter or some statement about the population parameter or some assumption about the population on the basis of random sample. बरोबर ना ऐश्वर्या, अक्षता? रॅन्डम सॅम्पल वर आपण टेस्ट करतो. वी आर नॉट टेस्टिंग ऑन द बेसिस ऑफ पॉप्युलेशन सेन्सस. बरोबर ना? सो एस टेस्ट करतोय विथ सम सॅम्पल. सो दॅट इज समथिंग कॉल्ड एज टेस्टिंग हायपोथेसिस. आता हायपोथेसिस म्हणजे काय? सम अजम्पशन अबाउट दी पॉप्युलेशन. आणि हे अजम्पशन कुठनं येतं? बाय एक्सपिरियन्स, बाय ऑब्झर्वेशन. ओके, we having some assumption, that is something called as hypothesis. Okay, माझं काहीतरी assumption आहे. For example, by looking at Solapur, I can say that there is a huge dust pollution. That is my personal observation. Is it okay? मग ते ऑब्झर्वेशन माझं बरोबर आहे की नाही, ती हायपोथेसिस माझी बरोबर आहे की नाही, हे टेस्ट करण्यासाठी मी काही सॅम्पल घेतो. तो महत्वाचा पार्ट तिथं पण आहे. On the basis of sample, we are giving a conclusion about the population parameter. Okay. Population parameter. आता null hypothesis, alternative hypothesis हे तुम्हाला माहिती आहे. ओके, मग त्यामध्ये आपण जेव्हा हायपोथेसिस करत असतो 2 टाईपचे एरर येतात. कुठले कुठले एरर येतात? 2 टाईपचे. Two types of errors we arise or come across while testing hypothesis. First one is called as
पहिल्या टाईपचा एरर टाईप 1 एरर, व्हेरी गुड. दुसऱ्याचा टाईपचा एरर टाईप 2 एरर, व्हेरी गुड. विच एरर इज सिरियस? Type 2 error. Type 2 Both error is errors serious. are serious. Both errors are serious. Both errors are serious. Very good answer. Actually, error आहे म्हणजे सिरियस असणं गरजेचं आहे ना. बोथ आर एरर मीन्स सिरियस आहे. चुका म्हणले की सिरियस, चुकीला माफी नाही. तरी मग अल्फाची व्हॅल्यू 1%, 5%, 10%च का असते? मग एरर 0 का नाही घेत? मग टाईप 2 एररची डिफॉल्ट व्हॅल्यू किती असते, कोणी सांगू शकाल? जसं टाईप 1 एरर अल्फा म्हणतो ना, बरोबर ना? टाईप 1 एरर अल्फा म्हणतो का आपण? हो. हो सर. लेवल ऑफ सिग्निफिकन्स, बरोबर. मग त्याचे डिफॉल्ट व्हॅल्यू काय काय येतो? टाईप 1 एररचे डिफॉल्ट व्हॅल्यू काय काय आहेत? म्हणजे कुठले कुठले व्हॅल्यू असू शकतात? आपण डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट मध्ये बघितलंय. हा, कुठले? एक 1%, 1%, 5%, 5%. 10%. Now, what is the default value of type 2 error? टाईप 2 एररची व्हॅल्यू किती असते? शिकलो ना आपण हे. लक्ष्मी, मयूर, मोरे, पूजा, प्रीती कांबळे, ऋतुजा. हा, सी गम्मत. So you have to be very familiar with testing hypothesis concepts because it is part of every statistical theory. If you enter into this what survival analysis, yes, it is a part. If you enter into the design of experiment, again it is a part. If you enter into the clinical trial, again testing hypothesis, it is a part. If you go through sampling theory, okay, it is a part. If you again enter into the linear regression models or something like that, किंवा असे काही असतील, तिथं again testing hypothesis is a part. So everywhere testing hypothesis is there. In every research, testing hypothesis is there. In every project, testing hypothesis is there. That means what? टेस्टिंग हायपोथेसिस वर सगळ्यात मोठा कमांड असणं गरजेचं आहे. अदरवाइज you can't handle any project. When you are not clear about your whole concepts, then how can you handle any project or any research? A basic question. ओके, गाडीचं सगळं मला माहिती, पण गाडीचं किक कसं मारायचं हेच माहित नाही, तर मग गाडी माझ्याकडे असून काय फायदा? बरोबर ना? किंवा हँडल कसं ऑपरेट करायचं, स्टेअरिंग कसं ऑपरेट करायचं हेच माहित नाहीये, आणि सगळं मला गाडी चालवता येतं सर, फक्त स्टेअरिंग ऑपरेट होत नाही माझ्याकडनं. ओके, सो व्हॉट इज द यूज ऑफ दॅट गाडी? नथिंग, शून्य. सो यू शुड बी व्हेरी, आणि हे रीड करायचं असतं, असं काही नसतं. निंबाळ सर सकाळी सकाळी असंच पकवतात. निंबाळ सरांना सिरियस घ्यायचं नाही, पण निंबाळ सरांनी बोललेल्या गोष्टी सिरियस घ्यायच्या. आता गंमत कशी आहे बघा, वेन वी आर सेइंग दॅट स्टॅटिस्टिकली सिग्निफिकंट डिफरन्स, हायपोथेसिसने आपण म्हणतो ना की देअर इज सिग्निफिकंट डिफरन्स बिटवीन टू ट्रीटमेंट. सिग्निफिकंट डिफरन्स म्हणजे नेमकं काय? इज देअर एनी डिफरन्स बिटवीन सिग्निफिकंट डिफरन्स आणि डिफरन्स? ह्या प्रश्नाचं उत्तर पण माहित असणं गरजेचं आहे.
When I am saying that significant difference, what does it mean? एक्झॅक्टली मी काय म्हणायचा प्रयत्न करतोय हे समजवता आला पाहिजे. सगळ्यांना माहित असतंय. इंटरव्ह्यू विचारणार, इंटरव्ह्यू जेव्हा तुम्हाला बसवतात, असं नाही की त्याला काही अक्कल शून्य आहे तो माणूस, नाही, तो तुम्हाला टेस्ट करतो आणि तुम्ही किती चांगल्या पद्धतीने विथ एक्झाम्पल कसं एक्सप्लेन करता हे ते सांगायचं किंवा ऐकायचं त्यांनी प्रयत्न करत असते तुमच्याकडे. सो व्हेन आय एम सेइंग दॅट देर इज सिग्निफिकंट डिफरन्स, आय शुड अंडरस्टँड व्हॉट इज द सिग्निफिकंट डिफरन्स इन रिअल वे विथ एक्झाम्पल. ओके, हे असं असलं की सिग्निफिकंट डिफरन्स आहे. डिफरन्स आणि सिग्निफिकंट डिफरन्स मध्ये फरक आहे का? 2 रुपये आणि 3 रुपये सिग्निफिकंट डिफरन्स आहे का? नाही. 9,999 आणि 10,000 मध्ये सिग्निफिकंट डिफरन्स आहे का? नाही. कळतंय का? सो सिग्निफिकंट डिफरन्स म्हणजे काय ते तुम्हाला समजून घेणं महत्वाचं आणि त्यासाठी टेस्टिंग हायपोथेसिस आहे. टेस्टिंग हायपोथेसिस इज व्हॉट माय अजम्पशन आणि रियालिटी मध्ये जो डिफरन्स आहे तो सिग्निफिकंट आहे की नाही हे चेक करणं म्हणजे पण टेस्टिंग हायपोथेसिस आहे. कळतंय का? रियालिटी आणि माझं अजम्पशन, माझा हायपोथेसिस ह्याच्यामध्ये डिफरन्स जो आहे ऑब्विसली 100% एक्झॅक्टली असणार नाहीये. When I am saying that death rate of Solapur city due to COVID is 1.678, मग तो रियालिटी मध्ये 1.768 एक्झॅक्टली मॅच होतो का नाही? देअर ऑलवेज एक्झिस्ट सम डिफरन्स. देन दॅट एक्झिस्टिंग डिफरन्स इज अलाउएबल और नॉट अलाउएबल हे काम करणं टेस्टिंग हायपोथेसिस किंवा स्टॅटिस्टिकल टेस्ट जे एवढे आहेत ना, एवढे भले मोठे, त्यांचं काम पण तेच आहे की एखादा 2 व्हॅल्यूज आहेत तर त्या 2 व्हॅल्यूज मधला जो डिफरन्स आहे तो सिग्निफिकंट आहे की नाही हे चेक करणं म्हणजे स्टॅटिस्टिकल टेस्टचं काम आहे. आणि त्यासाठी मला पहिल्यांदा समजून घेणं गरजेचं आहे की व्हेन आय एम सेइंग दॅट देर इज सिग्निफिकंट डिफरन्स, व्हॉट डज इट मीन? व्हेन आय एम सेइंग दॅट देर इज नो सिग्निफिकंट डिफरन्स, then is those two values exactly same? No. गंमत आहे स्टॅट मध्ये खूप. and statistics is all about logic and logic belongs to a practice, a observational power. लॉजिक म्हणजे काय? एक ऑब्झर्वेशनल पॉवर आहे. तुम्ही रिअल लाईफ मध्ये गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी समजून घ्यायला चालू करा अँड दिस इज द रिअल टाइम टू अंडरस्टँड दीज ऑल कॉन्सेप्ट. म्हणून मास्टर ऑफ सायन्स म्हटलं जातं. एवढं समजून घ्या, त्या पलीकडचं मी जास्त काही एक्सप्लेन करणार नाही. बट इट इज माय ड्युटी व्हेन एव्हर वी एन्काउंटर विथ टेस्टिंग हायपोथेसिस कॉन्सेप्ट व्हाईल टीचिंग द सिलेबस, आय एम रेडी टू एक्सप्लेन इट. बट थिंग इज दॅट ॲज अ मास्टर स्टुडंट यू शुड रीड, यू हॅव टू सर्च. मी जे आता म्हणतोय ते सगळं तुम्ही सर्च करायला पाहिजे. सो उद्यापासून आपण ह्या गोष्टी शिकणार आहोत. linear model, design of experiment, and defaultly testing of hypothesis. So if you have any question, you can ask. Otherwise, we will stop. आणि उद्यापासून सगळेजण डीपी ला स्वतःचा फोटो लावा. Don't put anything apart from your own picture. Most of the मिसिंग. एक तर व्हिडिओ कोण चालू करत नाही, मग कोण आहे काय नाही ओके कळत नाही. तो ऍटलिस्ट पुट सम प्रोफेशनल गुड फोटोज लाईक आयडेंटिटी कार्ड वरती वगैरे जसे चांगले असतात तसे फोटो ठेवा आणि रोज चेंज नाही करायचा. एनी क्वेश्चन? नो? नेक्स्ट लेक्चर कोणाचं आहे?